your journey till here today? It was quite a challenge for me, but I have crossed the limit where I was fearing to cross that boundary. But now, as I have crossed that boundary, it's मला खूपच ॲक्च्युली माझ्यासाठी बेस्ट आहे. कारण की ही बाउंड्री क्रॉस करताना मी खूप हेजिटेट करत होते. प्रत्येक वेळेस डिपेंडन्सी मी क्रिएट करून ठेवले होता माझ्या अवतीभोवती. बट नाव आय एम ब्रेकिंग दॅट डिपेंडन्सी आणि आय एम ऑन माय ओन. आणि इनिशिएटिव्ह घेते मी प्रत्येक बाबतीमध्ये, जेणेकरून मला रिस्क टेकिंग जे आहे ते चॅलेंजेस पण मी स्वीकारले. आणि आय एम गेटिंग अडॅप्टेबल टू सिच्युएशन अँड टेकिंग अ मूव्ह अकॉर्डिंग टू दॅट सिच्युएशन. तर हे स्किल्स मी डेव्हलप केलेत माझ्यामध्ये. आणि खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, इंटरपर्सनल स्किल्स आहेत, जिथं मला समजलं आहे की मी तिथं लॅक कुठे कुठे करते. जसं की टाईम मॅनेजमेंट, रेझिंग अ फॅमिली आणि बाकी गोष्टी करताना वर्क प्लेस प्रोफेशनल वर्क कसं बॅलन्स करायचं ह्याचा एक्सपिरियन्स मला नव्हता. पण आता मी ते हळूहळू शिकते आहे आणि त्यात मी इम्प्रूव्हमेंट दाखवेल. सडन माझ्यामध्ये थोडंसं हे होईल, पण माझ्यासाठी ते खूप मोठ्या प्लॅटफॉर्ममध्ये एंट्री करणं हेच माझ्यासाठी बिग डील होतं, जे मी केलं आहे. आणि त्यात मी सक्सेसफुल झाली, कारण की मला ॲप्रिसिएशन भेटलेलं आहे खूप लोकांकडून, तुमच्याकडूनही, की मी जे काही स्टेप घेतलेले आहे ते चुकीचं नाही आहे आणि त्यात मी डेव्हलप करते आहे. आणि माझी विल पॉवर आणि हे बघून सगळी मला मोटिवेट पण करत आहेत. आणि त्याच्यामुळे मला अजून एक हे येत आहेत की हां मी आय कॅन डू इट. आणि त्यात फक्त थोडं स्लो हे करेल, बट मला ॲक्च्युली खूप बेनिफिट भेटलेत या क्लासमुळे. मी आय कॉन्टॅक्ट ठेवू शकते आहे, इवन आय कॅन फॉर्म अ सेंटेन्स विदाउट हेजिटेटिंग. आणि इंग्लिश बोलताना मी जी ॲक्च्युली मी सिच्युएशन अवॉइड करायचे कम्प्लिटली, किंवा तिथे मी हेच करत होते. बट आता आय एम टेकिंग पार्ट इन इट. एनिथिंग द सिच्युएशन कॅन बी. आणि ॲटलिस्ट मी त्यातून जरी एक फीडबॅक पण घ्यायचा प्रयत्न करते सगळ्या लोकांकडून, की मी कुठे लॅक करते, कुठे इम्प्रूव्हमेंटची गरज आहे माझ्याकडे. आणि ह्या गोष्टी ॲक्च्युली पहिल्यांदा मी घ्यायला खूप घाबरत होते. जजमेंट माझ्यासाठी काय असतील लोकांचे, ह्या गोष्टीमुळे माझा स्वतःचा मी स्टेप कधी घेत नव्हते. मी नेहमी बॅकफूटवर राहायचे आणि फ्रंट फूटवरती माझ्या हजबंड किंवा माझ्या फॅमिलीला नेहमी उभं करायचे. त्यांच्या आड मी गोष्टी सगळ्या हँडल करायचं बघत होते. बट आता माझ्याकडून ती गोष्ट आता मी त्यांना हे करून मी माझ्या स्वतःच हँडल करायचं बघते आहे. इवन सोशलायझिंग, बँकिंग फील्ड किंवा अशा गोष्टीमध्ये जिथे मी कधीच स्टेप आउट केलं नाही आहे, त्यांच्याच थ्रू मला गोष्टीही करायच्या. पण मला आता कळालं की ह्या गोष्टी जोपर्यंत मी स्वतः इनिशिएट करणार नाही तोपर्यंत माझ्यासाठी त्या गोष्टी अवघड राहतील. आणि जर मला इंडस्ट्रीमध्ये जर स्टेप आउट करायचं आहे, स्टेपिंग करायचं आहे, तर ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण तिथे कुणी माझा हात धरून मला पुढे नेणार नाही आहे. माझ्यासाठी मला स्वतःचे स्किल्स डेव्हलप केले पाहिजेत, जे मला कळालं या क्लास थ्रू आणि बाकी प्रॅक्टिस म्हणून. सो आय एम रेडी टू टेक चॅलेंजेस अँड आय एम विलिंग टू डेव्हलप माय सेल्फ, माय इंटरपर्सनल स्किल्स आणि माझ्या ॲबिलिटी ज्या आहेत त्या इंडस्ट्रीसाठी मला बेनिफिट करतील. सो फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू फॉर बिल्डिंग माय कॉन्फिडन्स इन टू दॅट, की मी करू शकते आणि माझ्यातलं बेस्ट बाहेर काढण्यासाठी, हेल्प करण्यासाठी. तर मी तुम्हाला एक बिग थँक्यू तुमच्यासाठी. आणि माझ्यातून इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी तुम्ही जी हेल्प केली ती माझ्यासाठी बेनिफिशियल राहीलच पुढे. आणि ह्या गोष्टीची मी प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवेल. इट विल नॉट स्टॉप आफ्टर द सेशन हॅज फिनिश्ड. बट मी माझी इम्प्रूव्हमेंट चालू ठेवेल, कारण की मला या सेशन थ्रू कळालेलं आहे कुठे मी लॅक करते, कुठे मला इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे आणि कुठे कुठे मला स्टेप्स घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे मी थोडंसं माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणत राहील. This was your feedback, you took in another way. How was your journey till here today? Whatever was your development?